नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, भक्ती फार्मच्या आणखी एका व्हिडिओमध्ये बऱ्याच दिवसांनी तुमचे सर्वांचे स्वागत आहे। बरेच दिवस झालं व्हिडिओ तयार करायला म्हणजे वेळच मिळत नाही, कामं वगैरे असतात। आता पण हा व्हिडिओ जो बनवतोय तो एकदम म्हणजे समोर आलं म्हणून म्हणलं चला पटकन व्हिडिओ बनवूया। पिल्लं पण आता खायला सोडली होती। मग पिल्लं खायला सोडल्यानंतर आपण निरीक्षण करतो कुठलं पिल्लं झुरतंय, कशी पिल्लं आहेत हे। तर त्यामध्ये हे एक पिल्लू असं खाली पडलं होतं। अशी पूर्ण आता बघा पूर्ण मान वाकडी करते, कसंच होतंय। आता बघितलं तर कसं काय वाटतं, माणसाला माहिती नसतं नक्की याला काय होतंय बाबा, कुठला रोग आलाय का, अशी मान वाकडी करते म्हणजे काय मान मोडे वगैरे रोग झालाय का असं आपल्याला वाटतं। माहिती नसतं आपल्याला काय होतंय पिल्लांना, काय एकदम घाबरून जातोय, काय चाललंय बाबा असं वाटतं। तर आता बाकीची सगळी पिल्लं बघितली तर सगळी चांगली आहेत, तंदुरुस्त आहेत, उड्या वगैरे मारतात। मग ह्या एकाच पिल्लाला काय झालं असेल, आता रोग आला असं काय म्हणावं तर सगळीच पिल्लं बऱ्यापैकी गुंगायला पाहिजे किंवा एकदम तर झुरली पाहिजे। तर आता एकच पिल्लं असं दिसतं म्हणून हातात घेऊन बघितलं। तर बघितल्यानंतर सुरुवातीला आताच पिल्लं सोडलेत, मग खायची यांची जी पिशवी असते इथं ही दाबून बघितली तर इथं काल बाजरी खाल्ली होती ती हाय तशीच आहे। म्हणजे आता आपण खायला सोडल्यानंतर रिकामी असते, आपण जर पिल्लांना चेक केलं तर रिकामी असते आणि संध्याकाळी जेव्हा त्यांना आपण कोंडत असतो तेव्हाच भरलेली असते। मग आता रिकामी असते तर ह्याची पूर्णच भरलेली होती। मग खाणं मग पिणं पण ह्याचं व्यवस्थित आहे। मग हे नक्की झुरतंय कशासाठी म्हणून चेक करायसाठी हे दाबलं। मग थोडक्यात कसं अपचन होतं, पोट फुगते म्हणतात ना, तसा प्रकार झाला। मग म्हणजे पोटात त्याच्या गॅस झाला, तो गॅस पण बाहेर काढला पाहिजे। मग आता मी बऱ्याच वेळा हे 2-3 वेळा असं दाबलं, असं प्रेस केलं, त्यावेळेस हे बघा असं हाताला पांढरं वगैरे लागले। हे कालचं त्याचं खाल्लेलं आहे, त्या गोष्टी आज त्याच्या बाहेर आल्यात। मग ते बाहेर आलं का त्याला जरा बरं वाटायचं, म्हणजे तरतरी यायची। मग 2-3 वेळा त्याला पाणी वगैरे पाजलं, पाणी पाजल्यानंतर पण त्याला चांगली तरतरी येते। मग हे बऱ्याच वेळा मी हे असं दाबलं, जरा वेळ दाबायचं बंद केलं का परत फुगायला लागलं। म्हणून हे बघा तोंडातनं त्याच्या पडतंय, असं हळूहळू प्रेस केलं तर ह्याला कुठला रोग झालेला नाही। कोंबड्यांना काय झालं म्हणजे आपल्याला असं वाटतंय रोगच झालाय, तर रोग नाही, आजार आहे। त्यांना पण आजार होतो, माणसांसारखं होत असतो। तो एक जीव आहे, जीव आहे या दृष्टीने त्यांच्याकडे बघा। आपण व्यवसाय करतोय तर नुसतं आपल्या उत्पन्नाचं साधन म्हणूनच आपण त्यांच्याकडे बघतोय, तर असं करायचं नाही। हे बघा असं केलं नाही का आवाज येतोय हळूच, मग ते डोळं उघडते आणि त्याला बरं वाटतंय जरा दाबल्यानंतर। आणि एकदम जोरात दाबायचं नाही, एकदम सावकाश दाबायचं। जर असं वाटलं तर इथं धान्य वगैरे आहे हे फुगल्यासारखं झालंय, पचलं नाही। आता तुम्ही बघा या लहान पिल्लांना मी बाजरी टाकली होती खायला, तरी सुद्धा पचली नाही। समजा आपण लहान पिल्लांना गहू वगैरे टाकला, विचार करा तुम्ही गहू टाकला आणि जर गहू असा फुगला तर काय होईल, त्यांना पचल का? त्यामुळं गहू वगैरे असे लहान पिल्लांना टाकायचं नाही, हे असा प्रकार घडत असतो। हे बघा ह्याच्या तोंडातनं फेस निघतोय, हे बघा पाणी निघतंय, दिसलं तोंडातनं पाणी निघतंय। हे बघा हे काल खाल्लेलं आहे, काल खाल्लेल्या गोष्टी अजून पचलेलं नाही, याला अपचन झालेलं। मग आता यासाठी करायचं काय, तर सुरुवातीला असं पिल्लं बघितलं आता हे सांगितल्याप्रमाणे प्रेस वगैरे करायचंच, ते बाहेर काढायचा प्रयत्न करायचाच हळू सावकाशपणे, पाणी वगैरे पाजायचं आणि सोडा टाकायचा पाण्यात। आपल्या घरात जो खायचा सोडा असतो ना तो पाण्यात टाकायचा, त्याला साईडला काढायचं आणि साईडलाच असं पाणी वगैरे ठेवून त्यात सोडा टाकू नये, पाणी त्याला पाजत राहायचं, बरं वाटतं। आपण हे असं पिल्लू चांगलंच करायचं त्याला। आता तुम्ही म्हणाल आता हे एक पिल्लाला झालंय, आता बरं रोज कसं करायचं असं सांगू का तुम्हाला। जेव्हा आपण संध्याकाळी पिल्लं सोडतो कोंडतो पिल्लांना, त्यावेळेस संध्याकाळच्या वेळेस पिल्लं चेक करायची की बाबा कुठल्या पिल्लानं खाल्लंय, कुठल्या पिल्लाचं पोट भरलेलं दिसतंय किंवा रिकाम दिसतं। आता तुम्ही म्हणाल ताई आता हे आपण 1-2 पिल्लांना किंवा 100-200 पिल्ले असेल तर चेक करू शकतो, म्हणजे काय प्रत्येक धरून चेक करायचं ना, आपल्याला अंदाज येतो। बघितल्यावर पण निरीक्षण करायचं, बघितल्यावर पण ही पिशवी आहे ती अशी लोंबलेली दिसते, त्याच्यावर कळतं बाबा आज पिल्लांनी भरपूर खाल्लंय, चांगलं खाल्लंय, हे सगळं कळतं। तर आता समजा 1000-500 पिल्लं असतील तर हे आपण कसं करणार। बऱ्याच जणांचा प्रश्न असणार ना की 1000 आहेत 500 आहेत तर आपण हे कसं करायचं, सगळं निरीक्षण कसं करायचं, चेक कसं करायचं। मग ह्यासाठीच तर आम्ही सांगतोय तुम्हाला, 1000-500 पिल्लांच्या पाठीमागे तुम्ही लागू नका, तुम्ही कमीत कमी पिल्लांपासून सुरुवात करा। पाठीमागच्या हर एक व्हिडिओमध्ये, बऱ्यापैकी सगळ्या व्हिडिओमध्ये काय सांगितलंय की तुम्ही कमीपासून सुरुवात करा।
आणि शक्यतो पिल्लं घेऊन पिल्लं विकत घेऊन व्यवसाय सुरू करण्यापेक्षा तुम्ही कोंबड्या आणून कोंबड्या बसवून त्यापासून पिल्लं तयार करा आणि तिथून तुमच्या व्यवसायाला सुरुवात करा. 1000-500 पिल्लांच्या पाठीमागे तुम्ही लागू नका. अशा गोष्टी घडतात, लक्षात येत नाही आपल्या नक्की पिल्लांना काय होतंय, काय करायचं, कसं नियोजन करायचं लक्षात येत नाही. म्हणून जास्त पिल्लांपासून तुम्ही सुरुवात करू नका. कमीत कमी पिल्लांपासून सुरुवात करा. कमीपासून सुरुवात केल्या अशा बारीक बारीक गोष्टी लक्षात येतात. आज आता ह्या गोष्टी हे कळलंय, आता उद्या कुठल्या पिल्लाला झालं पटकन लक्षात येते. आपण त्याला उपचार करून ती पिल्लं बरी करू शकतो आणि ती मोठी पण करू शकतो. अशा प्रकारे जर नियोजन केलं तर तुम्ही मला सांगा की तुमचे पिल्लं मरतील का, किंवा जरी मरायला लागली तरी लक्षात येते ना, आपण शिकतोय त्यापासून की बाबा काय झाल्यानंतर काय होतं, याला मी उपचार काय करू. 1000 पिल्लं आणली, 500 पिल्लं आणली, असं व्हायला लागलं माणूस गोंधळून जातोय, त्याला काय करावं काय कळत नाही. आणि मग माणसं नैराश्यात येतात, काय काय प्रकार घडतात तुम्हाला तर माहितीच आहे. त्यामुळे असं करू नका. व्यवसाय बंद करायचा किंवा बाबा मी व्यवसायच करणार नाही अशा गोष्टींच्या मागे तुम्ही लागू नका. कमीपासून सुरुवात करा. आणि कुठला पण व्यवसाय करायला गेला असं नसतं की बाबा आज मी व्यवसाय सुरू केलाय आणि मला ते प्रॉफिट मिळणारच आहे किंवा ते प्रॉफिट मिळतच राहणार आहे, असं होत नसतं. सुरुवातीला अपयश येतच असतं, अपयश येत असतं. त्यातून आपण शिकत शिकत आपला व्यवसाय वाढवायचा असतो. त्यामुळे तुम्हाला सांगते मी, आणि बऱ्याच वेळा सांगितले की तुम्ही कमीपासून सुरुवात करा. कमी कोंबड्यांपासून, कमी पिल्लांपासून सुरुवात करा. स्वतः अनुभव घ्या, स्वतः शिका, त्यातले बारकावे काय असतात ते लक्षात घ्या आणि नंतर तुम्ही कोंबडी पालनाला सुरुवात करा. जर असं नियोजन केलं तर तुमचा व्यवसाय यशस्वी होणारच. आणि आणखी एक म्हणजे इतरांवर म्हणजे तुम्ही हे होऊ नका, अवलंबून राहू नका. स्वतः कोंबडी पालन करताय, स्वतःच्या फार्मवर ते सगळं चालू आहे, तुम्ही रोज अनुभव घेताय, काय पिल्लांना होतंय हे तुम्ही लक्ष ठेवा, तुम्ही निरीक्षण करा. जरी यूट्यूबवर लोक सांगत असतील बाबा हे करा ते करा, ते पण बरोबर सांगतात, त्यांची माहिती सांगतात, पण असं नाही ना की तुमच्या इथं येऊन बघून सगळ्या गोष्टी त्यांना समजतात. त्यामुळे स्वतः अनुभव घ्या. किंवा आता ही गोष्टी काय, ही तर साधी गोष्ट आहे, आपल्याला पण तसंच होतं. पोट फुगल्यानंतर खाऊ वाटतं का, आपण एकाच ठिकाणी बसून राहतो किंवा आपल्याला काम करू वाटत नाही, अशा गोष्टी घडतात. मग आपण काय करतो, पाणी पिणे, जरा चालून येणे किंवा असं सोडा वगैरे, इनो वगैरे अशा गोष्टी करतोच ना आपण. त्याच प्रकार म्हणजे काय आपल्याला रोग झाला असं म्हणतो का आपण, नाही. आपल्याला काहीतरी हे झालंय, आपलं अपचन झालंय म्हणून पोट बिघडलं असं म्हणतो. आता हे पिल्लाला बघा, असं जरा हे केलं का त्याला बरं वाटतंय, जरा दाबलं त्या पोटातलं निघलं का त्याला बरं वाटतंय. मग अशा प्रकारे नियोजन करा. तुम्हाला कोंबडी पालनातला अनुभव घ्या स्वतः आणि त्याच्यानंतर तुम्ही कोंबडी पालनाला सुरुवात करा. आता जरा तरतरी आली त्याला. आता हे पिल्लू बघा, डोळे उघडलेले आहेत आणि आवाज ऐकू यायला लागला. सकाळी ह्याचा आवाज सुद्धा येत नव्हता, डोळे पण व्यवस्थित उघडत नव्हता आणि ओरडर तर अजिबातच नव्हतं. तर आता याची चांगली चिवचिव सुरू झालेली आहे, थोडी तरतरी आली त्याला, त्याचं पोट जरा मोकळं झालेलं आहे, जे त्याला पचलं नव्हतं ते. आणि आज दिवसभर त्याला खायला काही दुसरं टाकलेलं नाही, म्हणजे काय दिलंच नव्हतं खायला, फक्त पाण्यावर सोड्याचं पाणी तेच दिलं होतं आणि त्याला एका साईडला ठेवलं होतं, म्हणजे त्याला आराम भेटला. त्याला थोडा दिवसभर थोडं थोडं पाणी पाजत होतं. आणि आता त्याला मी पाणी पाजणार आहे, खायला पण टाकणार, खायला देणार, हातानंच खायला वगैरे चालणार आणि मग परत एकाच साईडला ठेवणार, दुसऱ्या पिलांच्या मध्ये ठेवणार नाही. सकाळ पण म्हणजे ह्याला बरं होईपर्यंत एका साईडला ठेवून याचं खाणं पिणं असं आपण स्वतःच करायचं. असं जर केलं तर पिल्लू चांगलं होतं, आजारी पक्षी वगैरे काय आपलं असेल तर व्यवस्थित होतं. तर अशा पद्धतीने तुमच्या पिल्लांची म्हणा, कोंबड्यांची वगैरे अशी काळजी घ्या. जास्त घाबरून जाऊ नका, काय झालं असेल किंवा मी काय करू. आपण स्वतः निरीक्षण करायचं. कुक्कुटपालन करताना स्वतः निरीक्षण केलं तरच आपल्या लक्षात येतंय की बाबा काय चाललंय, काय आपल्या बाळाला काय झाल्यावर आपण, किंवा बाळच असू द्या किंवा घरात पण कोणाला काय झालं तर दुसऱ्यांना विचारायला जातो का आपण, असं झालंय मग काय झालं, आपल्याला कळतं ते आपोआप बाबा काय झालंय. पाण्यात जरा पोरं भिजायला लागली तरी आपण म्हणतो सर्दी होईल, कशामुळं, ते निरीक्षणामुळे. आपल्याला माहिती आहे या गोष्टी, मग हे माहितीच करून घ्यायचं आहे आपल्याला. कुक्कुटपालन करायचं म्हणजे काय, माहिती करून घ्यायची, त्याच्यातलं काय असतंय, कुठलं पक्षी झुरायला लागलाय, मग हा कशा पद्धतीने झुरतोय, कशामुळे, याला लगेच कुठला रोग झालाय किंवा असं समजायचं नाही. काय आजारच असतोय, रोग लगेच येत नाही. रोग कशामुळे येतोय ते पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलंय
की आपलं लक्ष नसल्यावर घाणीमुळे ह्याच्यामुळे बऱ्याच कारण आहेत रोगराई व्हायची. पण ह्या आजार आहे साधा हा ओळखायचा. जर हे नाही केलं तर आता ह्याला समजा तुम्ही धरून चाला, ह्याला मी काहीच केलं नसतं, बघितलं नसतं बाई काय झालंय काय माहिती, लागलंय झुरायला म्हणून एका साईडला ठेवलं असतं, पील पाणी ते खायला टाकलं त्यांच्याबरोबर सोडलं असतं, तर ह्या पिल्लाची काय अवस्था झाली असती. हे म्हणजे जगलंच नसतं ना. आतापर्यंत तर किती सकाळी कसं होतं ना आता कसं आहे. हे कशामुळे निरीक्षण पण केलं आणि सारखं त्याच्या पाठीमागाला बाबा ह्याला बरंच करायचं, ह्याला काय झालं हे बघतच राहायचं. या सारखं ह्याच्यातच आहे आपण, दुसरीकडे कुठं दिवसभर झाले नाही येणं नाही, सारखं कोंबड्या आणि पिल्लं बघणं. ह्यामुळे हे आपल्याला आम्हाला म्हणजे अनुभव आला की कुठल्या गोष्टीमुळे काय करायचे, कुठं काय जरी प्रशिक्षण घेतलं काय जरी केलं आपण तरी हे काय आपल्याला असल्या गोष्टी शिकवणार आहेत का. आपल्याला हे आपण स्वतःचा अनुभव घ्यावा लागणार आहे, स्वतः शिकावं लागणार आहे. जेव्हा तुम्ही स्वतःच कराल ना तेव्हा ते तुम्हाला येणार आहे. आणि ते थोड्यापासून सुरुवात करा. प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलंय की थोड्यापासून सुरुवात करा आणि स्वतः कोंबड्या बसवा, पिल्लं तयार करा आणि असे पिल्लांचं संगोपन करा. चला तर मग आता मी ह्याला खायला वगैरे टाकणार आहे, पाणी बिनी पाजून एका साईडला ठेवणार आहे. हे पिल्लू बघा रात्री पण ह्याला खायला वगैरे चाललेलं, कालपासून हे आजार आहे. रात्री एवढं खात पीत नव्हतं, आज त्याला भूक लागली तर ते हातानंच चारायचं. हे पिल्लू एकदम चांगलं झालेलं आहे. आता फक्त झालंय काय, ह्याला खायची आता गरज आहे, ह्याला खायला दिलं पाहिजे. त्यामुळे आपल्या हातानंच आपण ह्याला चारायला लागेल. आता बघा कसं चोच वाजते, त्याला भूक लागली. बघितलं, आज त्याला भूक लागलेली आहे. खायला सुरुवात केलेली आहे त्याने. आता थोडं पाणी पाजायचं. पाणी पण प्यायला लागलंय, खायला पण लागलंय. आता रोज थोडं थोडं असं खायला चाललंय, पिल्लू एकदम चांगलं होणार आहे. झालेलंच आहे चांगलं. काल अगदी मान टाकली होती, कुठला रोग झाल्यासारखं वाटत होतं. आज बघा कसं चांगलं टवटवीत पिल्लू झाले. अशी काळजी घेतली का चांगले होतात पिल्लं, पण अशी काळजी घ्यावी लागते. कसं झालंय पिल्लू, आज बरं वाटायला लागलंय त्याला, चांगलं झालंय. काल आजारी होतं. आता ह्याला खायला म्हणजे ताकदीची गरज आहे, आता त्यानं खाल्लं पाहिजे. त्यामुळे आता याला बाजरी, सुकटीचा चुरा, हिरव्या पालेभाज्या, हिरवं काय असेल ते खायला दिलं का चांगलं वाटतंय त्याला. बघा कसं आहे, मान इकडं तिकडं फिरवायला लागले. अशी पिल्लांना बरं करायची गरज असते. म्हणजे असं त्यांना व्यवस्थित केलं पाहिजे. ट्रीटमेंट व्यवस्थित योग्य मिळाली का पिल्लं बरी होतात. आता उड्या मारायला लागल्या माझ्या हातातनं, उडी मारून बाहेर जायला लागले. काल मान टाकली होती अक्षरशः, एवढं मला हे होतं. आता पोट रिकामं झालंय पूर्ण. आता खाल्लं का बरं वाटेल. आणि कालपासून याला एका साईडला ठेवूनच त्याला खायला वगैरे दिलेलं. आज बघा कसं पिल्लू उभा राहिलंय. काल त्याला असं उभा सुद्धा राहता येत नव्हतं. कालच्यात आणि आजच्यात काय फरक आहे का. मुंगी शोधायला बघतंय बघा पण त्याला ती मुंगी सापडेना झाली. तसं खाण्याचा प्रयत्न करतंय आज. काल त्याने पूर्ण मान टाकलेली. तर त्या पिल्लाला आम्ही बरं केलेलं आहे अशी जर चांगली ट्रीटमेंट दिली तर चांगली बरी होतात. आपण एवढं ह्या गोष्टी सगळ्या लक्षात घ्यायच्या. कशा पद्धतीनं कसं नियोजन करायचं आहे, कसा उपचार करायचा आहे, काय केलं त्याला. आपल्याला जसं होतं त्याच्यावरनंच अनुभव घेऊन त्याला काय असेल ती ट्रीटमेंट दिलेली आहे. तो पण एक जीव आहे, ह्या पद्धतीनं त्याला उपचार करायचा. ते आता मुंग्या खायला धडपडायला लागले. याचा अर्थ होतं की तो बरंच झालं आहे. ते जेव्हा बरं वाटतं तेव्हा भूक लागते. भूक लागली खाल्लं का मग ताकद येते. तर आता त्याला मी अजून चारणार आहे. जरा पोट भरलं ना त्याचं
का अजून त्याला बरं वाटेल, अंगात ताकद येईल, तरी अजून येणार आहे त्या पिल्लाला. खाली पडलेलं पिल्लू आज चांगलं उभा राहिलेलं आहे. ओरडायला लागले, आवाज यायला लागलाय, मुंग्या शोधायला लागले. त्याच्या नॉर्मल स्टेजमध्ये ते आले. बघा कसं खाते. मुंगीला खायचा प्रयत्न करते, पण त्याला ती खाय नाही ना झाली. हो हो हो. तर आता हे पिल्लू बघितलं तुम्ही, कालपासून ह्याचा उपचार चालू आहे. आज हे बरं झालेलं आहे, खायला लागलंय, चांगलं टवटवीत झालेलं आहे. तर हे कसं मला समजलं, म्हणजे कशा पद्धतीने हे कसं उपचार करायचे हे अनुभवातनं शिकले. तर आता तुम्ही कुठं प्रशिक्षण घ्यायला गेला म्हणा, तिथं तुम्हाला असे उपचार कुठे शिकवले जाणार नाहीत, किंवा एखाद्या यूट्यूबवरचं बघून, म्हणजे त्यांनी असं केलंय, ते केलंय, असं त्यांचं मी बघून अशा गोष्टी करीन असं तुम्हाला कुठनं समजणार नाही. आता हा व्हिडिओ सांगितला, ह्याच्यावरून तुम्ही एक आयडिया घेऊन करू शकताय. पण हे प्रॉपर कसं करायचं हे तुम्हाला काय आम्ही तिथं येऊन तर सांगू शकत नाही कोणी. तर ते तुम्हाला स्वतः अनुभव घेऊन त्याच्यातनं काय होतं हे निरीक्षण करून सगळ्या गोष्टी तुम्हाला स्वतः करायच्या आहेत. आणि त्या पण कशा, आपल्या स्वतःच्या ह्याच्यावरून. आपण आजारी पडल्यावर काय होतं ह्याच्यावर मी उपचार केला आहे, तर त्याच पद्धती केल्या. आता सांगायचं म्हणजे लहान बाळ वगैरे असतं, ते अचानक रडायला लागल्यावर वगैरे घरात बायका वगैरे असतात, आपली आई आजी काय करतात, तर बाळांचं रेच वगैरे काढणे प्रथा असते. म्हणजे त्यांना काय, त्या काय डॉक्टर असतात का, त्यांना एक अनुभवावरनं माहिती असतं की बाबा पोट दुखत असेल, पोट फुगलं असेल, हा काय पोटाला हात लावून बघतात, बाळ रडायला लागलं का मग तो पुढचा उपचार त्या पद्धतीनंच मी केलं की ह्याला गॅस झाला असेल असं समजून त्याचं पोट वगैरे दाबून ते सगळं व्यवस्थित बाहेर काढून त्याला 2 दिवस जरा 1 दिवस थांबवून खायला न देता परत खायला थोडं देऊन असा अनुभवातनं उपचार केला. आणि त्यामुळे मला फायदा झाला, म्हणजे ह्याला पण फायदा झालाय, आम्हाला पण झालाय, याची तब्येत बरी झाली, एक जीव जाता जाता वाचलेला आहे. तर हे आता बऱ्याच जणांचा असे प्रश्न येतील की हे एका दोघाला झालं तर एक ठीक आहे, आता ह्याच्याबरोबर समजा 4-5 जणांना जर झालं असतं तरी ते मी करू शकत होते, म्हणजे त्यात 10 जणांची ट्रीटमेंट देणं, त्यांना वेळ देणं, एकाला वेळ दिला तर त्यांना द्यायला काय. पण हे जरा समजा आपली भरपूर जनता असेल, 500-1000 अशी आपण आणून ठेवली असतील, तर त्यांना कसं सांभाळायचं तुम्ही सांगा. एकदम समजा धरून चला 200च पिल्लांना हे असं झालंय, मग काय करणार माणूस, तर वेडाच होणार आहे. ह्याला बघू का त्याला बघू. त्या कोरोनाच्या पिरियडमध्ये कसं व्हायचं, डॉक्टरांना कळायचं नाही ह्या पेशंटला बघू का त्या पेशंटला बघू, मग अशी अवस्था होणार ना. त्यापेक्षा तुम्हीच आपली घरच्या घरी कोंबड्या वगैरे बसवून 10 कोंबड्या बसवा, 5 कोंबड्या बसवा, आपण स्वतः किती करू शकतोय त्यानुसार जर केलं तर आपण असे जे जीव जातात ना, एवढे जीव जाणार नाहीत. त्यांना आपण वाचवायचा प्रयत्न करावा किंवा त्यांना अशी ट्रीटमेंट द्यावी. अशा पद्धतीने जर व्यवस्थापन केलं तर कशाला एवढी पिल्लं वगैरे मरतील आणि कशाला आपल्याला तरी म्हणजे मानसिक त्रास होणार आहे, आर्थिक त्रास होणार आहे. अशा पद्धतीने जर आपण नियोजन केलं तर सगळं शक्य आहे. फक्त काय करणं गरजेचं आहे की आपण थोड्यांपासून सुरुवात करायची, थोडी आणि शिकणं महत्त्वाचं आहे. अगोदर शिकायचं, ज्ञान घ्यायचं, त्यातला अनुभव घ्यायचं आणि मग सुरुवात करायची. तर अशा पद्धतीने तुम्ही नियोजन केलं तर तुमचं कोंबडी पालन नक्कीच यशस्वी होईल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.